कोकणच्या प्रश्नांना धडाडीने वाचा फोडणाऱ्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनेलच्या 4थ्या वर्धापन दिनास व उद्योजक मेळाव्यास शुभेच्छा. शुभेच्छुक. नॅक मानांकन प्राप्त दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकॅडमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, कैलासवासी गुरुवर्य शशिकांत अणावकर सर, विद्यानगरी पंडूर तिठा. आमचे कोर्सेस: बी.कॉम बँकिंग अँड इन्शुरन्स, BSc इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, BSc कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्य: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न, 100% प्लेसमेंट, जिल्ह्यात नॅक मानांकन प्राप्त पहिले विनाअनुदानित महाविद्यालय. डॉक्टर अरुण गोडकर, सचिव, 9175142027. डॉक्टर गुरुप्रसाद शशिकांत अणावकर, संचालक, 7028033584.